हाय फ्रेंड्स, पावसाळा सुरू झालेला आहे, त्यामुळे आज आपण बनवणार आहोत खमंग आणि टेस्टी वडापाव एका नव्या ट्रिकसह। चला तर मग सुरुवात करूया। इथे हे मी 7 उकडलेले बटाटे घेतलेले आहेत। आपण हे प्रथम मॅश करून घेऊ। तर इथे मी बटाटा मॅश करून घेतलेला आहे। आपण आता बटाट्याची भाजी करायला घेऊ। तर इथे बटाट्याच्या भाजीसाठी मी गॅसवर ही कढई ठेवलेली आहे। त्यात 2 मोठे चमचे तेल घेतलेले आहे। त्यात प्रथम घालू पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे, पाव टीस्पून हिंग, अर्धा टीस्पून हळद, ही 7 ते 8 कढीपत्त्याची पाने मी चिरून घातलेली आहेत, त्यामुळे फ्लेवर खूप छान येतो। थोडीशी कोथिंबीर, तेलामध्ये कोथिंबीर टाकल्यामुळे खमंग टेस्ट येते। इथे 1 मोठा चमचा आले लसूण आणि मिरचीची पेस्ट घातलेली आहे। ही पेस्ट अर्धा ते 1 मिनिट परतून घेऊ। आता ही पेस्ट छान परतून झालेली आहे। आपण यामध्ये मॅश केलेले बटाटे घालू। यात चवीनुसार मीठ घालू आणि परतून घेऊ। आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालू आणि नीट मिक्स करून घेऊ। तर इथे आपली बटाट्याची भाजी रेडी आहे। आपण ही थंड करून घेऊ। तर आता आपण वड्यासाठी लागणारे बॅटर बनवायला घेऊ। तर ही आहे आपली नवीन ट्रिक। इथे मी ही 1 कप हरभऱ्याची डाळ 6 ते 7 तास पाण्यामध्ये भिजत घातलेली होती आणि हे आहे 1 कप बेसन। तर ह्या 1 कप बेसन मध्ये आपण ह्या हरभऱ्याची मिक्सर मधून जाडसर पेस्ट तयार करून घालणार आहोत। तर त्यामुळे आपले जे वड्याचे कवर आहे ते जास्त क्रिस्पी होईल आणि आपले वडे जास्त टेस्टी होतील। तर आता या भिजवलेल्या हरभरा डाळीची मी मिक्सर मधून जाडसर पेस्ट तयार करून घेते। तर इथे आपली ही पेस्ट रेडी आहे। आपण या बेसन मध्ये घालून घेऊ। आता यामध्ये घालू पाव चमचा आले लसूण आणि मिरचीची पेस्ट, पाव टीस्पून हळद, चिमूटभर हिंग आणि चवीनुसार मीठ। आता यामध्ये थोडे थोडे पाणी घालून जाडसर बॅटर बनवून घेऊ। हे अशा प्रकारे हरभरा डाळीचे बॅटर तुम्ही नक्की तयार करून बघा। वडे खूपच टेस्टी होतात। हे पहा, ही अशा प्रकारची कन्सिस्टन्सी पाहिजे। आपण यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालू। हे पहा, जास्त पातळ नाही करायचं बॅटर। तर हे रेडी आहे। इथे आपली बटाट्याची भाजी ही थंड झालेली आहे। आपण याचे वड्यासाठी अशा प्रकारचे गोळे बनवून घेऊ। हे पहा, मी असे सर्व बनवून घेते। तर आता इथे आपले वड्यासाठी लागणारे हे सर्व गोळे तयार आहेत। आता आपण वडे तळायला घेऊ। तर इथे मी वडे तळण्यासाठी कढईमध्ये तेल तापायला ठेवले आहे। तेल तापलेले आहे। तर आता आपण गॅस लो टू मीडियम वरच ठेवायचा आहे आणि यामध्ये वडे सोडायचे आहेत।
तर अशाच प्रकारे मी बाकीचे वडे सोडून घेते. तर अशा प्रकारे वडे सोडल्यानंतर 10 ते 20 सेकंद आपल्याला याला अजिबात हात लावायचा नाहीये, नाहीतर वडे फुटण्याची शक्यता असते. तर आता मी हे वडे उलटून घेते. तर आता आपण वडे चांगले गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घेऊ. आता आपले वडे छान गोल्डन ब्राऊन झालेले आहेत. आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊ आणि सर्व करू. तर इथे रेडी आहे आपला खमंग आणि टेस्टी वडापाव. नक्की ट्राय करून बघा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. थँक्यू.